हॅलो स्टुडंट्स, गुड मॉर्निंग. प्रिवियस लेक्चरला आपण डेफिनाइट इंटिग्रेशन या टॉपिक मध्ये एक्सरसाइज 4.2 पाहत होतो. या एक्सरसाइज मध्ये आपण क्वेश्चन 3 मधले 7 क्वेश्चन्स ऑलरेडी कंप्लीट केलेले आहेत. आज आपण क्वेश्चन 8 आणखी त्याच्या पुढचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर आजचा फर्स्ट क्वेश्चन नंबर 8 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम -π/4 to π/4 x plus π/4 upon 2 - cos 2x dx याचं आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते I येतं असं कन्सिडर करू. लेट I is equal to integration from -π/4 to π/4 x plus π/4 upon 2 - cos 2x dx. नेक्स्ट स्टेपला इथं डिनॉमिनेटर्स आपण सेपरेट करू. I is equal to integration from -π/4 to π/4 x upon 2 - cos 2x plus π/4 upon 2 - cos 2x with respect to x as it is right. Next step, I is equal to इथं इंटिग्रेशन सेपरेट करू. इंटिग्रेशन फ्रॉम -π/4 to π/4 x upon 2 - cos 2x dx plus integration from -π/4 to π/4 upon 2 - cos 2x dx. या ठिकाणी इंटिग्रेशन आपण सेपरेट केलं. आता नेक्स्ट स्टेपला मी काय करतो बघा. याचं इंटिग्रेशन I1 येतं आणि याचं इंटिग्रेशन I2 येतं असं आपण कन्सिडर करू. म्हणजेच I is equal to I1 plus I2 याला आपण हे मानलेलं असल्यामुळं सेक असं लिहू. ठीक आहे. आता मी I1 कन्सिडर करणार आहे. नाउ कन्सिडर I1 माझ्याकडे आहे. I1 is equal to integration from -π/4 to π/4 x upon 2 - cos 2x dx. आता या ठिकाणी हे जे इंटिग्रँड आहे या इंटिग्रँड साठी आपण f of x मानतो. लेट f of x is equal to x upon 2 - cos 2x. बघा इथं इंटिग्रेशनचं जे लिमिट आहे -π/4 to π/4 आहे. म्हणून आपण काय करतो आहे, जेव्हा इंटिग्रेशनचं लिमिट -a to a या पॅटर्न मध्ये असतं तेव्हा इंटिग्रँड साठी f of x कन्सिडर करायचं. आता मी x ला रिप्लेस करणार आहे -x न. रिप्लेस x by -x. x ला मी -x न रिप्लेस करणार आहे. म्हणजे f of -x is equal to -x upon 2 - cos -2x असं मला मिळणार आहे. नेक्स्ट स्टेपला f of -x is equal to हे मायनस सिम्बॉल जर मी बाहेर ठेवलं तर x upon 2 - cos -θ is equal to cos θ असतं निगेटिव्ह अँगल फॉर्म्युल्याच्या आधारे. तर cos -2x साठी मी लिहू शकतो cos 2x. मी इथं लिहितो आहे f of -x is equal to हे मायनस सिम्बॉल ॲज इट इज. आणखी हे हा एवढा पार्ट जर तुम्ही विचारात घेतला तर पुन्हा मला f of x च मिळालेला आहे. म्हणजेच f of -x
इज इक्वल टू मायनस एफ ऑफ एक्स. आणि तुम्हाला माहित आहे एफ ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस एफ ऑफ एक्स जर मिळत असेल तर हे जे इंटिग्रँड आहे किंवा हे जे फंक्शन आहे हे फंक्शन ऑड फंक्शन असतं. Therefore f of x is an odd function. f of x हे odd function आहे. आणखी f of x जर odd function असेल तर I1 काय होणार बघा. I1 is equal to integration from minus pi by 4 to pi by 4 f of x dx इज इक्वल टू आपल्याला 0 मिळतं. कारण आपला रूल असा आहे इंटिग्रेशन फ्रॉम मायनस a टू a f of x dx इज इक्वल टू 0 if f of x is an odd function. f of x हे जर odd function असेल तर इंटिग्रेशन फ्रॉम मायनस a टू a f of x dx 0 मिळतं. म्हणजेच I1 ची व्हॅल्यू मला 0 मिळालेली आहे. मी ही I1 ची व्हॅल्यू जी 0 मिळालेली आहे त्याला इक्वेशन 2 असं नाव देतो. मी माझ्या रेडी रेफरन्स साठी I1 इज इक्वल टू 0 असं मी लिहून ठेवतो फ्रॉम 2 वरून. ठीक आहे. आता इथं मी जागा अवेलेबल करतो आहे आणि त्याच्यानंतर आपण हे I2 कन्सिडर करू आणि I2 ची व्हॅल्यू फाइंड आउट करू. तर बघा या ठिकाणी मी जागा अवेलेबल करतो आहे. नाउ कन्सिडर I2. I2 तुमच्याकडे काय आहे बघा. I2 इज इक्वल टू integration from minus pi by 4 to pi by 4 upon 2 minus cos 2x dx असं I2 तुम्हाला मिळालेलं आहे. ठीक आहे. तर हे pi by 4 कॉन्स्टंट आहे. इंटिग्रेशनच्या बाहेरील I2 इज इक्वल टू pi by 4 into integration from minus pi by 4 to pi by 4 1 upon 2 minus cos 2x dx. आता हे जे इंटिग्रँड आहे या इंटिग्रँड साठी आपण f of x कन्सिडर करू. लेट f of x is equal to 1 upon 2 minus cos 2x. इंटिग्रँड जे आहे ते आपण f of x कन्सिडर केलं. इथं मी जागा अवेलेबल करून घेतो. याला तुम्ही इक्वेशन 1 असं नाव दिलेलं आहे. ठीक आहे. तर आता इथं बघायचं x ला रिप्लेस करतो आहे मी मायनस x न. रिप्लेस x बाय मायनस x. तर f of minus x is equal to 1 upon 2 minus cos minus 2x मिळणार आहे. नेक्स्ट स्टेपला f of minus x is equal to 1 upon 2 minus cos minus theta is equal to cos theta. या फॉर्म्युल्यानुसार cos minus 2x साठी मी cos 2x लिहू शकतो. म्हणजे f of minus x is equal to मला f of x पुन्हा मिळालेला आहे. कारण हे जे मिळालेलं आहे ते पुन्हा मला f of x मिळालेलं आहे. आणि जेव्हा x ला तुम्ही मायनस x न रिप्लेस केल्यानंतर f of minus x is equal to f of x मिळतं तेव्हा ते फंक्शन इवन फंक्शन असतं. Therefore f of x is an even function. f of x हे काय असणार आहे. इवन फंक्शन असणार आहे. आता तुम्हाला याचं इंटिग्रेशन म्हणजे I2 मला काय मिळू शकतं बघा. मी इथं लिहितो I2 इज इक्वल टू हे पाय बाय 4 ॲज इट इज राहील. जेव्हा हे इंटिग्रँड इवन फंक्शन असतं
तेव्हा याचं इंटिग्रेशन काय होणार बघा, 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi by 4 1 upon 2 minus cos 2x dx असं मला मिळू शकतं. इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी माहिती आहे बघा, इथं त्याचं रिझल्ट लिहितो. इंटिग्रेशन फ्रॉम -a to a f of x dx is equal to 2 times इंटिग्रेशन फ्रॉम 0 to a f of x dx असं आपण लिहू शकतो. हे कधी लिहू शकतो, if f of x is an even function. f of x हे जर even फंक्शन असेल तर इंटिग्रेशन फ्रॉम -a to a f of x dx साठी मी लिहू शकतो 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम 0 to a f of x dx. या प्रॉपर्टीच्या आधारे मी हे लिहिलेलं आहे. आता इथं जागा अवेलेबल करतो. तर मला I2 काय मिळणार आहे बघा, I2 is equal to इथं 2 1 जा 2 2 2 जा 4 म्हणजे पाय बाय 2 मिळालेला आहे. पाय बाय 2 into इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi by 4 1 upon 2 minus cos 2x dx. आता या ठिकाणी मी जागा अवेलेबल करून घेतो. हे जे इंटिग्रेशन आहे ते इंटिग्रेशन कोणत्या फॉर्मॅट मध्ये आहे बघा, इंटिग्रेशन ऑफ 1 upon a plus b cos 2x dx या फॉर्मॅट मध्ये आहे. तुमचं इंटिग्रेशन जर या फॉर्मॅट मध्ये असेल तर इंटिग्रेशन फाइंड आउट करत असताना तुम्ही tan x साठी t पुट करता आहात. त्याच्याशिवाय cos 2x साठी 1 minus t square upon 1 plus t square पुट करता आहात. इनडेफिनाइट इंटिग्रेशन शिकत असताना आपण हा कन्सेप्ट बघितला होता. या कन्सेप्टच्या आधारे मी इथं tan x साठी t पुट करतो. पुट tan x is equal to t. Therefore x is equal to tan inverse t मिळणार आहे. जेव्हा जेव्हा आपण सबस्टिट्यूशन्स करतो तेव्हा तेव्हा डिफरन्शिएट करतो. डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x we get x च्या रिस्पेक्ट मध्ये जर मी डिफरन्शिएट केलं तर x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x 1 मिळणार आहे इज इक्वल टू tan इनवर्स t आहे. या t ला मी तात्पुरतं x कन्सिडर केलं तर tan इनवर्स x होणार आणि tan इनवर्स x ची डेरिव्हेटिव्ह 1 upon 1 plus x square असतं. मात्र x square x च्या जागेला t असल्यामुळे t square लिहिणार. याला मी तात्पुरतं x कन्सिडर केलं म्हणून पुन्हा डिफरन्शिएट करणार म्हणजे dt by dx होणार. हे dx इथं डिवाइड आहे, इकडे येऊन मल्टिप्लाय होणार म्हणजे dx is equal to 1 upon 1 plus t square dt मला मिळणार आहे. ठीक आहे. आता इथं जागा अवेलेबल करतो. याच्या नंतर तुम्ही cos 2x साठी 1 minus t square upon 1 plus t square भरणार आहे. इथं cos 2x साठी 1 minus t square upon 1 plus t square भरणार आहे. डेफिनाइट इंटिग्रेशन मध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही सबस्टिट्यूशन्स करताय तेव्हा तेव्हा लिमिट चेंज होतं. आपण लिमिट चेंज करून घेऊ. when x is equal to 0 लोअर लिमिट 0 आहे, then इथं बघायचं t is equal to tan x आहे. t is equal to tan x म्हणजेच tan 0 आणि tan 0 ची व्हॅल्यू 0 येते. ठीक आहे. आणखी when x is equal to pi by 4 अप्पर लिमिट pi by 4 आहे, then t is equal to tan x आहे म्हणजेच tan pi by 4 आणि tan pi by 4 ची व्हॅल्यू 1 असते. tan pi by 4 म्हणजे tan 45 ची व्हॅल्यू 1 येते. म्हणजेच आता तुमचं I2 काय होणार बघा, I2 is equal to pi by 2 into
इंटिग्रेशन फ्रॉम लिमिट चेंज होणार 0 टू पाय बाय 4 आहे त्याचं 0 टू 1 होणार आणखी 1 अपॉन 2 मायनस cos 2x साठी 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर ठेवणार आणखी dx साठी इथं तुम्ही मिळवलेला आहे 1 अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर dt 1 अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर dt असं पुट केलं नेक्स्ट स्टेपला इथं जागा अवेलेबल करतो कारण तिथं स्टेप्स बसणार नाही तर काय होणार बघा I2 is equal to pi by 2 into integration from 0 to 1 upon इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल 2 plus 2t square मायनस ने या ब्रॅकेट मध्ये मल्टिप्लाय करणार -1 plus t square upon 1 plus t square ठीक आहे into 1 upon 1 plus t square dt असं मला मिळणार आहे आता इथं नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा I2 is equal to pi by 2 into integration from 0 to 1 हे डिवाइड मीन्स इनवर्सली मल्टिप्लाय करणार म्हणजे 1 plus t square upon इथं 2t square plus t square means 3t square 2 minus 1 केलं तर plus 1 राहणार आहे into 1 upon 1 plus t square dt असणार आहे आता हे न्यूमरेटरचं 1 plus t square आणि हे डिनॉमिनेटरचं 1 plus t square कॅन्सल होईल म्हणजे I2 is equal to pi by 2 into integration from 0 to 1 upon 3t square plus 1 dt असं शिल्लक राहिलेलं आहे ओके नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा नेक्स्ट स्टेपला इथं t स्क्वेअर चा कोएफिशिएंट 3 आहे त्याला मी कॉमन घेतलं डिनॉमिनेटर मधून 3 जर बाहेर घेतलं तर I2 is equal to pi by 2 into 1 upon 3 into integration from 0 to 1 upon डिनॉमिनेटर मधून 3 बाहेर घेतलेला आहे 3t स्क्वेअर चं इथं होणार आहे t स्क्वेअर 1 मधून जेव्हा मी 3 बाहेर घेणार आहे तेव्हा 1 upon 3 इथं शिल्लक राहील विथ रिस्पेक्ट टू t नेक्स्ट स्टेपला I2 is equal to pi by 2 into 1 upon 3 into integration from 0 to 1 upon t square plus हे 1 upon 3 लिहिण्याची स्टाईल बदलतो 1 upon root 3 होल स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू t आता याचं इंटिग्रेशन फाइंड आउट करण्याचा कोणता फॉर्म्युला आहे बघा इंटिग्रेशन ऑफ 1 upon x square plus a square dx is equal to 1 upon a tan inverse x upon a plus c या फॉर्म्युल्यानुसार याचं इंटिग्रेशन आपल्याला मिळेल म्हणजेच I2 is equal to pi by 2 into 1 by 3 into इथं 1 upon a आहे a च्या जागेला 1 upon root 3 आहे म्हणजे 1 upon root 3 होणार into tan inverse x च्या जागेला t आहे आणि a च्या जागेला 1 upon root 3 आहे इथं ब्रॅकेट कंप्लीट होईल इथं इंटिग्रल कॉन्स्टंट येणार नाही कारण हे डेफिनाइट इंटिग्रेशन असल्यामुळे मी अप्पर लिमिट आणखी लोअर लिमिट मेंशन करणार अप्पर लिमिट 1 आहे आणि लोअर लिमिट 0 आहे हा फॉर्म्युला पुसून टाकतो आता बघायचं I2 is equal to pi by 2 into 1 by 3 into हे डिवाइड मीन्स इनवर्सली मल्टिप्लाय केलं तर √3 by 1 येणार आहे आणि इथं ब्रॅकेट मध्ये tan इनवर्स इथं सुद्धा t upon 1 upon √3 हे डिवाइड मीन्स इनवर्सली मल्टिप्लाय केलं तर √3t मिळणार आहे आणखी लोअर लिमिट 0
अप्पर लिमिट 1 असं मेन्शन केलं. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा, इथं जागा अवेलेबल करतो. I2 इज इक्वल टू पाय बाय 2 इंटू, आता हे √3 मीन्स √3 इंटू √3 असतं, हे √3 आणि याच्यातलं एक √3 कॅन्सल केलं तर पाय बाय 2 इंटू 1 अपॉन √3 इथं शिल्लक राहणार. आणखीन इथं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट करू, म्हणजेच tan इनवर्स √3 इंटू 1 अप्पर लिमिट भरलं, t च्या जागेला 1 भरलं, मायनस tan इनवर्स √3 इंटू 0 √3 इंटू 0 अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट आपण केलेलं आहे. ठीक आहे. इथं I2 इज इक्वल टू पाय अपॉन 2√3 मिळणार. इथं ब्रॅकेट मध्ये tan इनवर्स √3 मायनस tan इनवर्स 0 येणार, कारण 0 इंटू √3 केलं तर मला 0 मिळतं. नेक्स्ट स्टेपला I2 इज इक्वल टू पाय अपॉन 2√3 इंटू tan इनवर्स √3 ची व्हॅल्यू पाय बाय 3 मिळते, मायनस tan इनवर्स 0 ची व्हॅल्यू 0 असते. ठीक आहे. आता हा जर प्रॉडक्ट घेतला तर I2 इज इक्वल टू पाय इंटू पाय स्क्वेअर मिळणार, 3 इंटू 2 केलं तर 6 मिळणार. याला मी इक्वेशन नंबर 3 असं नाव देतो. हे तुमचं I2 ची व्हॅल्यू मिळालेली आहे. आता या ठिकाणी बघा, फ्रॉम 1 2 and 3, 1 मध्ये तुमच्याकडे I इज इक्वल टू I1 प्लस I2 आहे. I इज इक्वल टू I1 ची व्हॅल्यू 0 आहे प्लस I2 ची व्हॅल्यू पाय स्क्वेअर अपॉन 6√3 आहे. म्हणजेच I इज इक्वल टू पाय स्क्वेअर अपॉन 6√3 हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम -π/4 टू π/4 x³ इंटू sin⁴x dx याचं आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते I येतं असं आपण कन्सिडर करू. लेट I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -π/4 टू π/4 x³ इंटू sin⁴x dx. आता या ठिकाणी हे जे इंटिग्रँड आहे त्याच्यासाठी आपण f(x) कन्सिडर करू. लेट f(x) इज इक्वल टू x³ इंटू sin⁴x. आता x ला रिप्लेस करू -x न. रिप्लेस x बाय -x. तर f(x) इज इक्वल टू -x³ इंटू sin(-x) होल ब्रॅकेट ची पॉवर मी 4 लिहितो. नेक्स्ट स्टेपला f(-x) इज इक्वल टू -x⁻³ इंटू या ठिकाणी sin -θ इज इक्वल टू -sin⁻θ, म्हणजे हे -sin⁻x मिळणार ⁴. मी इथं लिहितो आहे f(-x) इज इक्वल टू निगेटिव्ह बेस असेल, बेस नंबर जर निगेटिव्ह असेल आणि त्याची पॉवर जर ऑड असेल तर आन्सर निगेटिव्ह येतं, म्हणजे -x³ मिळणार इंटू इथं बघायचं नंबर निगेटिव्ह असेल आणि पॉवर जर इवन असेल तर त्याचा आन्सर पॉझिटिव्ह येतं, म्हणजे हे मिळणार आहे sin⁴x. आता हे लिहित असताना f(-x) इज इक्वल टू -x³ इंटू sin⁴x असं मी लिहिलं. f(-x) इज इक्वल टू -f(x) मिळालं. जर f(-x) इज इक्वल टू
मायनस एफ ऑफ एक्स मिळत असेल तर एफ ऑफ एक्स हे ऑड फंक्शन असतं. देअरफॉर एफ ऑफ एक्स इज अन ऑड फंक्शन. एफ ऑफ एक्स हे ऑड फंक्शन आहे. आणि तुम्हाला डेफिनाइट इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी माहिती आहे की इंटिग्रेशन फ्रॉम मायनस ए टू ए एफ ऑफ एक्स dx इज इक्वल टू 0 मिळतं कधी इफ एफ ऑफ एक्स इज अन ऑड फंक्शन. एफ ऑफ एक्स हे जर ऑड फंक्शन असेल तर याची व्हॅल्यू 0 मिळते. या प्रॉपर्टी नुसार याचं इंटिग्रेशन म्हणजे I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम मायनस पाय बाय 4 टू पाय बाय 4 एक्स क्यूब साइन रेस टू 4x dx हे ऑड फंक्शन असल्यामुळे याची व्हॅल्यू मला 0 मिळणार आहे. ओके, हे तुमचं फायनल आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 log x plus 1 upon x square plus 1 dx याचं आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते I येतं असं आपण कन्सिडर करू. लेट I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 log of x plus 1 upon x square plus 1 dx. मी या ठिकाणी x साठी tan थीटा पुट करतो. पुट x इज इक्वल टू tan थीटा. आता जेव्हा आपण सबस्टिट्यूशन्स करतो तेव्हा डिफरन्शिएट करतो आहे. डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x वी गेट x च्या रिस्पेक्ट मध्ये जर मी डिफरन्शिएट केलं तर x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x 1 मिळते. इज इक्वल टू या ठिकाणी या थीटाला मी तात्पुरतं x मानतो म्हणजे हे tan x होणार आणि tan x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x sec स्क्वेअर x येते. मात्र x च्या जागेला थीटा असल्यामुळे मी sec स्क्वेअर थीटा लिहिणार. याला तात्पुरतं x मानलं होतं म्हणून पुन्हा त्याला डिफरन्शिएट करणार d थीटा बाय dx. हे dx डिवाइड आहे इकडे येऊन मल्टिप्लाय होईल. dx इज इक्वल टू sec स्क्वेअर थीटा d थीटा मिळणार आहे. डेफिनाइट इंटिग्रेशन मध्ये जेव्हा सबस्टिट्यूशन्स मेथड यूज करतो आहे तेव्हा लिमिट चेंज होतं म्हणून आपण लिमिट चेंज करून घेऊ. इथं मी लिहितो when x is equal to 0 लोअर लिमिट 0 आहे. then बघा तुम्ही x is equal to tan थीटा मानलेला आहे. therefore थीटा is equal to tan इनवर्स x येणार म्हणजेच tan इनवर्स 0 होणार आणि tan इनवर्स 0 ची व्हॅल्यू 0च मिळते. त्याच्यानंतर when x is equal to 1 then अप्पर लिमिट 1 आहे. थीटा इज इक्वल टू tan इनवर्स x आहे म्हणजेच tan इनवर्स 1 राहणार आहे आणि tan इनवर्स 1 ची व्हॅल्यू tan कशाची व्हॅल्यू 1 येते असा जर विचार केला तर tan पाय बाय 4 ची व्हॅल्यू 1 मिळते म्हणजेच अप्पर लिमिट पाय बाय 4 मिळालेला आहे. ठीक आहे. आता I काय होणार बघा. I इज इक्वल टू इथं लिमिट चेंज होणार. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 होणार. इथं log x च्या बद्दल तुम्ही tan थीटा भरणार आहात प्लस 1 अपॉन x स्क्वेअर साठी तुम्ही tan स्क्वेअर थीटा भरणार प्लस 1 त्याच्यानंतर dx साठी तुम्ही भरणार आहात sec स्क्वेअर थीटा d थीटा. नेक्स्ट स्टेपला I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log ऑफ 1 प्लस tan थीटा असं मी लिहितो अपॉन 1 प्लस tan स्क्वेअर थीटा म्हणजे sec स्क्वेअर थीटा 10 स्टँडर्ड मधली आयडेंटिटी इनटू sec स्क्वेअर थीटा
डी थीटा ॲज इट इज राहील. हे sec स्क्वेअर थीटा कॅन्सल केलं तर मला काय मिळणार बघा. मी इथं जागा अवेलेबल करतो आहे. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log ऑफ 1 प्लस tan थीटा डी थीटा तुम्हाला मिळालेला आहे. मी माझ्या रेडी रेफरन्स साठी याला इक्वेशन नंबर 1 असं नाव देऊन ठेवतो. आणखी नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log ऑफ 1 प्लस tan, इथं मी स्क्वेअर ब्रॅकेट यूज करतो, 1 प्लस tan थीटाच्या बदली पाय बाय 4 मायनस थीटा लिहितो विथ रिस्पेक्ट टू थीटा. इथं कुठली प्रॉपर्टी यूज केलेली आहे बघा. ती प्रॉपर्टी मी इथं मेन्शन करतो आहे. डेफिनाइट इंटिग्रेशन ची ही प्रॉपर्टी तुम्हाला माहित असेल बघा. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of x dx is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of a minus x dx. या x ला आपण रिप्लेस करतो आहे अप्पर लिमिट मायनस x न. तेच केलेलं आहे. थीटाला इथं आपण रिप्लेस केलेला आहे पाय बाय 4 मायनस थीटा. ओके, या प्रॉपर्टीच्या आधारे नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 इनटू लॉग ब्रॅकेट मध्ये 1 प्लस tan ऑफ a मायनस b चा फॉर्म्युला तुम्हाला पाठ असेल. tan ऑफ a मायनस b चा फॉर्म्युला आहे tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a tan b. या फॉर्म्युल्याच्या आधारे इथं a च्या जाग्याला पाय बाय 4 आहे आणि b च्या जाग्याला थीटा आहे. म्हणजे मी इथं असं लिहू शकतो tan पाय बाय 4 मायनस tan थीटा अपॉन 1 प्लस tan पाय बाय 4 इनटू tan थीटा. हे स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट विथ रिस्पेक्ट टू थीटा. मी आता इथं जागा अवेलेबल करून घेतो. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 इथं log ऑफ 1 प्लस tan पाय बाय 4 ची व्हॅल्यू 1 असते मायनस tan थीटा. म्हणजे इथं न्यूमरेटरला 1 मायनस tan थीटा आले अपॉन 1 प्लस tan पाय बाय 4 ची व्हॅल्यू 1 इनटू tan थीटा म्हणजेच tan थीटा मिळालं विथ रिस्पेक्ट टू थीटा. नेक्स्ट स्टेपला I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log ऑफ, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, 1 प्लस tan थीटा प्लस 1 मायनस tan थीटा अपॉन 1 प्लस tan थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा. आता हे प्लस tan थीटा आणि मायनस tan थीटा कॅन्सल होईल. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log ऑफ, इथं न्यूमरेटरला शिल्लक राहिलेला आहे 2 अपॉन 1 प्लस tan थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेपला काय मिळेल बघा. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 हे जे आहे हे मी असं लिहू शकतो log 2 मायनस log 1 प्लस tan थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा. ओके, कारण तुम्हाला लॉगॅरिथमची ही प्रॉपर्टी माहिती असेल कुठली बघा. log ऑफ m अपॉन n इज इक्वल टू log m मायनस log n. या प्रॉपर्टीच्या आधारे ही स्टेप्स मी लिहिलेली आहे. इथं मी जागा अवेलेबल करतो. इक्वेशन 1 मी सध्या ॲज इट इज ठेवतो आहे कारण मला नंतर त्याचा यूज करावा लागणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I इज इक्वल टू, इथं इंटिग्रेशन सेपरेट करूया. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 log 2 d थीटा मायनस इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू
पाई बाय 4 log of 1 plus tan theta d theta. ठीक आहे, इथं जागा अवेलेबल करून. ठीक आहे, आता नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I इज इक्वल टू हे log 2 कॉन्स्टंट आहे, इंटिग्रेशनच्या बाहेर घेतो. log 2 इंटू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाई बाय 4 1 d थीटा मायनस तुम्ही हे इंटिग्रेशन जर ऑब्झर्व केलं तर इक्वेशन 1च मला पुन्हा मिळालेला आहे आणि त्याच्यासाठी आपण I लिहू शकतो. म्हणजे याच्यासाठी I लिहिलं फ्रॉम 1. ठीक आहे, आता नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I इज इक्वल टू हे log 2 ॲज इट इज राहील. 1 चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू थीटा मिळतं आणि लोअर लिमिट 0 आणि अप्पर लिमिट पाई बाय 4 भरणार आहे. हे मायनस म्हणजे 2I इज इक्वल टू log 2 इनटू ब्रॅकेट मध्ये अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट म्हणजे पाई बाय 4 मायनस 0. नेक्स्ट स्टेपला 2I इज इक्वल टू हे पाई बाय 4 अधिक घेतो इनटू log 2 लिहितो. आता हे 2 इथे इनटू आहे, त्या साइडला जाऊन डिवाइड होणार आहे. म्हणजे I इज इक्वल टू 1/2 इनटू पाई बाय 4 इनटू log 2 मिळणार आहे. हा जर प्रॉडक्ट घेतला तर I इज इक्वल टू पाय/8 इनटू log 2 असं मला मिळणार आहे. हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 x³ + 2 अपॉन √x² + 4 dx. याचा आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते इंटिग्रेशन I येतं असं कन्सिडर करू. लेट I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 x³ + 2 अपॉन √x² + 4 dx. नेक्स्ट स्टेपला याचा डिनॉमिनेटर सेपरेट करू. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 x³ अपॉन √x² + 4 प्लस 2 अपॉन √x² + 4 dx. नेक्स्ट स्टेपला इंटिग्रेशन सेपरेट करू. I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 x³ अपॉन √x² + 4 dx प्लस इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 2 अपॉन √x² + 4 dx. इथं इंटिग्रेशन सेपरेट केलं. नेक्स्ट स्टेपला I इज इक्वल टू याचं इंटिग्रेशन I1 येतं प्लस याचं इंटिग्रेशन I2 येतं असं आपण कन्सिडर करू. याला इक्वेशन नंबर 1 असं नाव देऊ. आता आपण I1 चं इंटिग्रेशन सेपरेट फाइंड आउट करू. आणखीन I2 चं इंटिग्रेशन सेपरेट फाइंड आउट करू. इथं मी पहिल्या टर्म I1 कन्सिडर करतो. नाउ कन्सिडर I1. तर I1 माझ्याकडे काय आहे बघा. I1 इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 x³ अपॉन √x² + 4 dx असा आहे. हे जे इंटिग्रँड आहे या इंटिग्रँड साठी आपण f(x) मानू. लेट f(x) इज इक्वल टू x³ अपॉन √x² + 4. आता x ला रिप्लेस करू -x न. रिप्लेस x by -x. f(-x) is equal to -x³ upon under root
एक्स स्क्वेअर प्लस 4. आता नेक्स्ट स्टेपला एफ ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस एक्स चा क्यूब केला तर मायनस एक्स क्यूब मिळणार आहे, कारण निगेटिव्ह नंबरची पॉवर जर ऑड असेल तर आन्सर निगेटिव्ह मिळतं. अपॉन अंडर रूट मायनस एक्स स्क्वेअर, निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर ऑलवेज पॉझिटिव्ह येतो, त्यामुळे हे एक्स स्क्वेअर प्लस 4 मिळणार आहे. नेक्स्ट स्टेपला मी इथं लिहितो एफ ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू, हे मायनस सिम्बॉल मी बाहेर घेतलं आणि ब्रॅकेट मध्ये एक्स क्यूब अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4 लिहिलं तर हे म्हणजे तुमचं एफ ऑफ एक्स पुन्हा मिळालेलं आहे. म्हणजे एफ ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस एफ ऑफ एक्स. जेव्हा तुम्ही x ला मायनस x न रिप्लेस करताय आणि f ऑफ मायनस x इज इक्वल टू मायनस f ऑफ x मिळतं, तेव्हा हे जे इंटिग्रँड आहे म्हणजेच f ऑफ x आपण जे मानलेलं होतं ते ऑड फंक्शन असणार आहे. देयरफॉर f ऑफ x इज एन ऑड फंक्शन. f ऑफ x हे ऑड फंक्शन आहे. ठीक आहे. आणखी ऑड फंक्शन जेव्हा असतं तेव्हा याचं इंटिग्रेशन म्हणजे I1 चं इंटिग्रेशन, I1 इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 काय आहे एक्स क्यूब अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4 dx. याचं इंटिग्रेशन मी डायरेक्ट 0 लिहू शकतो. कोणत्या प्रॉपर्टी नुसार बघा, डेफिनाइट इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी तुम्हाला माहित असेल. बघा इंटिग्रेशन फ्रॉम -a to a f of x dx is equal to 0 येतं. कधी 0 येतं? if f of x is an odd function. f of x हे जर odd function असेल, इंटिग्रँड थोडक्यात odd function असेल तर इंटिग्रेशन फ्रॉम -a to a 0 मिळतं. ठीक आहे. त्याला इक्वेशन 2 असं नाव द्या. ठीक आहे. मी माझ्या रेडी रेफरन्स साठी I1 इज इक्वल टू 0 इथं मेन्शन करून ठेवतो. त्याच्यानंतर मी I2 कन्सिडर करणार आहे. इथं जागा उपलब्ध करतो. आणखी I2 माझ्याकडे काय आहे बघा. नाव कन्सिडर I2. I2 माझ्याकडे आहे I2 is equal to integration from -1 to 1 2 upon under root x square plus 4 dx आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I2 is equal to हे जे 2 कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशनच्या बाहेर येईल. इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 upon अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4 dx असं मिळणार आहे. आता हे जे इंटिग्रँड आहे त्याच्यासाठी आपण f ऑफ x मानू. लेट f ऑफ x इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस 4. आता मी इथं x ला रिप्लेस करणार आहे मायनस x न. ठीक आहे. तर बघा रिप्लेस x बाय मायनस x. मी x ला रिप्लेस करतो आहे मायनस x न. तर काय होणार बघा. f ऑफ मायनस x इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट मायनस x होल स्क्वेअर प्लस 4. f ऑफ मायनस x इज इक्वल टू 1 अपॉन अंडर रूट निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर ऑलवेज पॉझिटिव्ह म्हणून x स्क्वेअर प्लस 4 मला इथं मिळणार आहे. म्हणजेच f ऑफ मायनस x इज इक्वल टू f ऑफ x मिळालं. आणि जेव्हा x ला तुम्ही रिप्लेस करताय मायनस x न आणि f ऑफ मायनस x इज इक्वल टू f ऑफ x मिळतं, तेव्हा तुमचं इंटिग्रँड इवन फंक्शन असतं. देयरफॉर f ऑफ x इज एन इवन फंक्शन. f ऑफ x हे इवन फंक्शन आहे. तिथं मी जागा अवेलेबल करतो आहे. तर
या ठिकाणी I2 इज इक्वल टू हे 2 ॲज इट इज लिहितो इनटू 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम -1 to 1 आहे तर 2 टाइम्स इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 होणार आणखी 1 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 dx ॲज इट इज राहणार. बघा तुमची प्रॉपर्टी काय आहे. समजा इंटिग्रँड तुमचं इवन फंक्शन असेल तर इंटिग्रेशन फ्रॉम -a to a f of x dx is equal to 2 times integration from 0 to a f of x dx असं आपण लिहू शकतो. कधी लिहू शकतो. if f of x is an even function, f of x हे even function असेल तर आपण असं लिहू शकतो. ओके. नेक्स्ट काय होणार बघा. I2 is equal to 2 into 2 केलं तर 4 मिळणार आहे आणि इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 आहे ते लिहिताना मी 2 स्क्वेअर लिहितो विथ रिस्पेक्ट टू x. आता नेक्स्ट स्टेपला मी इथं जागा अवेलेबल करतो आहे. I2 is equal to 4 into याचं इंटिग्रेशन जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर बघा इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर dx याचं इंटिग्रेशन मिळतं log mod x प्लस अंडर रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर प्लस इंटिग्रल कॉन्स्टंट c. या फॉर्म्युल्यानुसार त्याचं इंटिग्रेशन मिळणार आहे log mod x प्लस अंडर रूट x स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर म्हणजे 4 डायरेक्टली येतो. इथं मॉड कंप्लीट होणार. इथं इंटिग्रल कॉन्स्टंट न लिहिता अप्पर लिमिट लोअर लिमिट मेन्शन करणार. अप्पर लिमिट 1 आहे आणि लोअर लिमिट इथं 0 आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I2 is equal to 4 into इथं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट करू म्हणजेच log mod अप्पर लिमिट भरणार 1 प्लस अंडर रूट मध्ये 1 स्क्वेअर प्लस 4 mod कंप्लीट मायनस लोअर लिमिट म्हणजेच log mod 0 प्लस अंडर रूट मध्ये 0 स्क्वेअर प्लस 4 हे स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. I2 is equal to 4 into ब्रॅकेट मध्ये log mod हे मिळणार आहे 1 प्लस रूट 5 मायनस log mod हे मिळणार आहे रूट 4 म्हणजेच 2 लिहू शकतोय मी. हे स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. नेक्स्ट स्टेपला इथं जागा अवेलेबल करतो. काय होणार बघा. I2 is equal to 4 into log mod इथं जेव्हा सबट्रॅक्शन असते तेव्हा मी डिव्हिजनच्या फॉर्मॅट मध्ये लिहू शकतो 1 प्लस रूट 5 अपॉन 2. ठीक आहे असं मिळणार आहे. याला मी इक्वेशन नंबर 3 असं नाव देतो. याला मी 2 नाव दिलेलं होतं. तर फ्रॉम 1 2 and 3 आपल्याला काय मिळेल बघा. फ्रॉम 1 2 and 3 I is equal to I1 plus I2 होतं म्हणजेच I is equal to I1 माझ्याकडे आहे 0 प्लस I2 माझ्याकडे आलेला आहे 4 into log mod 1 plus root 5 upon 2. आता हे 0 into एनिथिंग केलं तर एनिथिंग मिळतं म्हणजेच 4 into log mod 1 plus root 5 upon 2 हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 x स्क्वेअर into अंडर रूट 1 मायनस x dx याचं आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते I येतं असं आपण कन्सिडर करू. लेट I is equal to
इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 x square into under root 1 minus x dx. Next step ला I is equal to integration from 0 to 1 minus x whole square into under root 1 minus x with respect to x. इथं कोणती प्रॉपर्टी वापरलेली आहे बघा, इनडेफिनाइट इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी तुम्हाला माहिती असेल. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to a f of x dx is equal to integration from 0 to a f of a minus x dx. इथं x ला रिप्लेस केलेला आहे a minus x म्हणजे अप्पर लिमिट मायनस x न रिप्लेस केलेला आहे. तीच गोष्ट इथं केलेली आहे. x ला इथं रिप्लेस केलेला आहे 1 minus x म्हणजे अप्पर लिमिट मायनस x. या सुद्धा x ला आपण रिप्लेस केलं 1 minus x न. नेक्स्ट स्टेप ला I is equal to integration from 0 to 1 minus x whole square आहे. याचे एक्सपान्शन करूया. फर्स्ट टर्म चा स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 1 minus 2 into first term into second term म्हणजे 2x मिळणार प्लस सेकंड टर्म चा स्क्वेअर x स्क्वेअर मिळणार. आणखी इथं अंडर रूट मध्ये 1 minus 1 plus x with respect to x. या मायनस साइन मुळे इथं ब्रॅकेट मध्ये साइन चेंज झाली, मायनस x प्लस x झालं, प्लस 1 मायनस 1 कॅन्सल झालं. तर नेक्स्ट स्टेप ला काय होणार बघा, I is equal to integration from 0 to 1 minus 2x plus x square into हे अंडर रूट x राहिलं. अंडर रूट x लिहिताना मी x raised to half into dx with respect to x. ठीक आहे. नेक्स्ट स्टेप ला आता x raised to half न यातल्या प्रत्येक टर्म ला मल्टिप्लाय करू. आपण इथं जागा उपलब्ध करून घेऊ. I is equal to integration from 0 to 1 half x raised to half न 1 ला मल्टिप्लाय केलं तर x raised to half मिळणार मायनस 2 into आता x raised to half न x ला मल्टिप्लाय करणार म्हणजे x into x raised to half. बेस इक्वल आहे आणि प्रॉडक्ट आहे म्हणजे पॉवरची सम होणार. x raised to 1 plus half होणार म्हणजे x raised to 3/2 येणार. x raised to 3/2 आलं प्लस x स्क्वेअर ला तुम्ही x raised to half न मल्टिप्लाय करणार. x स्क्वेअर into x raised to half बेस इक्वल आहे, प्रॉडक्ट आहे म्हणजे पॉवरची सम होणार म्हणजे x raised to 2 plus half होणार म्हणजे x raised to 5/2 येणार. x raised to 5/2 with respect to x as it is right. नेक्स्ट स्टेप ला आपण इंटिग्रेशन सेपरेट करू. I is equal to integration from 0 to 1 x raised to half dx मिळणार. मायनस 2 कॉन्स्टंट आहे इंटिग्रेशनच्या बाहेर येईल. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 x raised to 3/2 dx लिहिणार प्लस इंटिग्रेशन फ्रॉम 0 to 1 x raised to 5/2 with respect to x. नेक्स्ट स्टेप ला I is equal to x raised to half चं इंटिग्रेशन x raised to half plus 1 upon half plus 1. आणखी लोअर लिमिट 0 आणि अप्पर लिमिट 1 लिहिणार. मायनस 2 into x raised to 3/2 चं इंटिग्रेशन x raised to 3/2 plus 1 upon 3/2 plus 1 प्लस x raised to 5/2 चं इंटिग्रेशन इथं लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट मेंशन करायला पाहिजे प्लस इथं याचं इंटिग्रेशन x raised to 5/2 plus 1 upon 5/2 plus 1. आणखी इथं लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट मेंशन केलं. नेक्स्ट स्टेप ला इथं लिहितो I is equal to इथं ब्रॅकेट मध्ये x raised to 3/2 upon 3/2 येणार. लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट मेंशन केलं. मायनस 2 into या ब्रॅकेट मध्ये x raised to 3/2 plus 1
म्हणजे x⁵5/2 अपॉन 5/2 येणार लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट मेन्शन करा प्लस इथं या ठिकाणी x⁷ अपॉन 7/2 लोअर लिमिट आणखी अप्पर लिमिट मेन्शन केलं. मी आता इथं जागा अवेलेबल करतो. I इज इक्वल टू हे 3/2 डिवाइड आहे म्हणजे इनवर्सली मल्टिप्लाय होईल. डिवाइड मीन्स इनवर्सली मल्टिप्लाय. ब्रॅकेटच्या बाहेर घेऊ 2/3 इनटू ब्रॅकेट मध्ये x⁵3/2 लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट 1 मायनस 2 इनटू 5/2 हे डिवाइड आहे म्हणजे इनवर्सली मल्टिप्लाय करू ब्रॅकेटच्या बाहेर घेऊ 2/5 होणार आणखी x⁵5/2 लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट 1 मेन्शन केलं प्लस हे 7/2 आहे डिवाइड आहे इनवर्सली मल्टिप्लाय होईल 2/7 आणखी x⁵7/2 लिहिणार 0 आणखी 1 लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट मेन्शन केलं. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I इज इक्वल टू 2/3 इनटू ब्रॅकेट मध्ये अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट करू म्हणजे 1⁵3/2 मायनस 0 इथे येणार आहे -4/5 इथं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट केलं तर 1⁵5/2 मायनस 0 प्लस 2/7 इथं सुद्धा अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट 1⁵7/2 मायनस 0. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला 1 एनिथिंग केलं तर 1च मिळतं म्हणजे हे मिळणार आहे 2/3 मायनस हे मिळणार आहे 4/5 प्लस हे मिळणार आहे 2/7. आता डिनॉमिनेटरचा एलसीएम घेतला तर 3 × 5 मीन्स 15 15 × 7 केलं तर 105. आता एलसीएम 105 मिळालेला आहे. डिनॉमिनेटर एलसीएम इतका होण्यासाठी याच्या न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला मला 35 ने मल्टिप्लाय करावं लागेल म्हणजे I इज इक्वल टू 2 × 35 अपॉन 3 × 35 मायनस याचा डिनॉमिनेटर एलसीएम इतका येण्यासाठी न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला 21 ने मल्टिप्लाय करावं लागेल म्हणजे 4 × 21 अपॉन 5 × 21 प्लस आता याचा डिनॉमिनेटर एलसीएम इतका येण्यासाठी मला न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला 15 ने मल्टिप्लाय करावं लागेल म्हणजे 2 × 15 अपॉन 7 × 15. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला मी इथं लिहितो I इज इक्वल टू इथं बघायचं 35 × 2 केलं तर मला मिळणार आहे 70. 35 × 2 केलं तर मला मिळत आहे 70 अपॉन 35 × 3 केलं तर 105 मिळणार आहे मायनस 21 × 4 केलं तर मिळत आहे 84 अपॉन 105 प्लस इथं 2 × 15 केलं तर 30 मिळतं अपॉन 105. आता ही ऍडिशन करा. डिनॉमिनेटर इक्वल असल्यामुळे न्यूमरेटरची ऍडिशन होईल 70 मायनस 84 प्लस 30 अपॉन 105. आता ही जर तुम्ही ऍडिशन सबट्रॅक्शन केली तर 16 अपॉन 105 हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14 काय आहे बघा. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय x into sin x into cos square x dx याचं इंटिग्रेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ते I येतं असं आपण कन्सिडर करू. लेट I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय x into sin x into cos square x dx. नेक्स्ट स्टेपला I इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय या x ला मी पाय मायनस x न रिप्लेस करतो इनटू साइन या x ला मी पाय मायनस x न रिप्लेस करतो
इंटू कॉस एक्स आहे, एक्स ला मी पाय मायनस एक्स न रिप्लेस करतो, याचा स्क्वेअर आहे म्हणून होल ब्रॅकेटचा स्क्वेअर लिहितो विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे मी कशाच्या आधारे लिहिलेलं आहे, तुम्हाला डेफिनाइट इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी माहिती असेल. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to a f of x dx is equal to integration from 0 to a f of a minus x with respect to x. इथं इंटिग्रेशन फ्रॉम 0 to a आहे, त्यावेळी या x ला मी रिप्लेस करतो आहे a minus x न, म्हणजे अप्पर लिमिट मायनस x न रिप्लेस करतो. इथंही तेच केलेलं आहे, अप्पर लिमिट मायनस x. ओके, नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा. I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय, हे पाय मायनस x ॲज इट इज राहील. इथं साइन पाय मायनस x युनिट सर्कलचा कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे. इथं माझं पाय असतं, पाय मायनस x म्हणजे सेकंड क्वाड्रंट मध्ये तुम्ही येताय, x अक्षावरून येताय, म्हणून याचं रिडक्शन साइन x होणार. आणखी फर्स्ट क्वाड्रंट मध्ये साइन माझं पॉझिटिव्ह असतं म्हणून याला पॉझिटिव्ह लिहिलं. इनटू याच्या बाबतीत विचार करा, कॉस पाय मायनस एक्स म्हणजे सेकंड क्वाड्रंट मध्येच येत आहे, एक्स अक्षावरून येत आहात म्हणून याचं रिडक्शन कॉस एक्सच होणार आहे. आणखीन सेकंड क्वाड्रंट मध्ये कॉस माझं निगेटिव्ह असतं म्हणून याला मायनस सिम्बॉल देणार आणि याची होलची पॉवर 2 लिहिणार विथ रिस्पेक्ट टू एक्स. नेक्स्ट स्टेपला I is equal to integration from 0 to pi minus x into sin x into negative चा square of negative is always positive. या कन्सेप्ट नुसार हे मला मिळणार आहे cos square x dx. आता मी इथं जागा अवेलेबल करतो आहे, आणखी याला मी इक्वेशन 1 असं नाव देतो, याला मी इक्वेशन 2 असं नाव देतो. आणखीन इक्वेशन 1 आणखीन इक्वेशन 2 ऍड करतो आहे. ऍडिंग इक्वेशन 1 and 2 वी गेट इक्वेशन 1 आणखीन 2 जर मी ऍड केलं तर मला काय मिळणार बघा, i प्लस i म्हणजेच मला मिळणार आहे 2i इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi x sin x into cos square x dx plus integration from 0 to pi minus x into sin x into cos square x dx. आता नेक्स्ट स्टेपला मी इथं जागा अवेलेबल करतो. 2i इज इक्वल टू हे इंटिग्रेशन एकत्रित केलं तर इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi x sin x into cos square x plus pi minus x into sin x into cos square x with respect to x. हे इंटिग्रेशन आपण एकत्रित केलं. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा, 2i इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi, या दोन्हींच्या मधून या दोन टर्म्स मधून काय कॉमन निघेल असा विचार करा तर sin x into cos square x कॉमन निघेल. ब्रॅकेट मध्ये राहणार आहे x प्लस पाय मायनस x, ब्रॅकेटच्या बाहेर लिहिणार आहे sin x into cos square x dx. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला 2i इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi, हे प्लस x मायनस x कॅन्सल होणार, पाय into sin x into cos square x dx असं शिल्लक राहणार आहे. हे पाय कॉन्स्टंट आहे, इंटिग्रेशनच्या बाहेर घेऊ. 2i इज इक्वल टू पाय into इंटिग्रेशन फ्रॉम 0 to pi sin x into cos square x dx
असं मला मिळणार आहे. आता मी या cos x साठी t पुट करतो. इथं लिहितो पुट cos x इज इक्वल टू t. cos x साठी जर मी t पुट केलं, जेव्हा सबस्टिट्यूशन्स करतो आहे तेव्हा डिफरन्शिएट आपण करतो. डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x वी गेट x च्या रिस्पेक्ट मध्ये जर मी डिफरन्शिएट केलं तर मला काय मिळणार बघा. cos x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x मायनस sin x मिळणार. t ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x dt बाय dx येणार. हे sin x dx इज इक्वल टू मायनस dt मिळत आहे. जेव्हा आपण सबस्टिट्यूशन्स करतो आहे डेफिनाइट इंटिग्रेशन मध्ये तेव्हा लिमिट चेंज होतं. तर आपण लिमिट चेंज करून घेऊ. when x इज इक्वल टू 0, लोअर लिमिट 0 आहे, then t इज इक्वल टू आपण cos x पुट केलेला आहे. cos x म्हणजेच cos 0 आणि cos 0 ची व्हॅल्यू 1 असते. त्याच्यानंतर when x इज इक्वल टू अप्पर लिमिट पाय आहे, x इज इक्वल टू पाय, then t इज इक्वल टू cos x म्हणजेच cos पाय आणि cos पाय ची व्हॅल्यू -1 असते. ठीक आहे. आता तुमचं हे 2i काय होणार आहे बघा. मी इथं जागा अवेलेबल करून घेतो. 2i इज इक्वल टू हे पाय ॲज इट इज राहील. हे इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय आहे ते 1 टू -1 होणार. इंटिग्रेशन फ्रॉम 1 टू -1. आणखीन हे sin x dx एवढ्यासाठी मी -dt भरू शकतो. cos x साठी t भरू शकतो त्याचा स्क्वेअर म्हणजे हे होणार t² मायनस dt असं मला मिळणार आहे. ओके. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. 2i इज इक्वल टू मायनस पाय इंटू इंटिग्रेशन फ्रॉम 1 टू -1 t² dt असं मला मिळणार आहे. आता नेक्स्ट स्टेपला हे मायनस सिम्बॉल जाण्यासाठी मी इथं इंटरचेंज ऑफ लिमिट करतो. म्हणजेच 2i इज इक्वल टू पाय इंटू इंटिग्रेशन फ्रॉम -1 टू 1 t² dt असं लिहिणार आहे. कारण तुम्हाला ही प्रॉपर्टी माहिती आहे डेफिनाइट इंटिग्रेशनची. बघा कोणती प्रॉपर्टी. इंटिग्रेशन फ्रॉम -a टू a f of x dx इज इक्वल टू हे जर लिमिट इंटरचेंज केलं म्हणजे अप्पर लिमिटचं लोअर लिमिट आणि लोअर लिमिटचं अप्पर लिमिट केलं म्हणजे a टू -a केलं तर हे जे इंटिग्रेशन आहे ते साइन चेंज होतं. प्लस असेल तर मायनस होतं, मायनस असेल तर प्लस होतं आणि हे f of x dx ॲज इट इज राहतं. ही प्रॉपर्टी इथं यूज केलेली आहे आणि मायनसचं प्लस केलेलं आहे इंटरचेंज ऑफ लिमिट करून. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की हे जे t² आहे हे इवन फंक्शन आहे. म्हणजेच इवन पॉवर असणारं फंक्शन हे इवन फंक्शन असतं. ॲज t² इज इवन फंक्शन. t² हे इवन फंक्शन आहे म्हणून मी असं लिहू शकतो बघा. 2i इज इक्वल टू पाय ॲज इट इज ठेवतो. हे चेंज होणार, हे इंटिग्रेशन चेंज होणार. कसं चेंज होणार बघा. 2 इंटू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 t² dt असं मला मिळणार आहे. कारण तुम्हाला ही प्रॉपर्टी माहिती आहे इंटिग्रेशन फ्रॉम -a टू a f of x dx is equal to 2 times integration from 0 to a f of x dx. इथं हे जे लोअर लिमिट होतं ते आपण 0 करतो, अप्पर लिमिट कायम ठेवतो आणि हे फंक्शन 2 टाइम्स लिहितो. हे कधी लिहू शकतो बघा. इफ f of x is an even function. f of x म्हणजेच इंटिग्रँड जर इवन फंक्शन असेल तर तुम्ही ही प्रॉपर्टी यूज करू शकता.
ती प्रॉपर्टी आपण इथं यूज केलेली आहे. ओके, नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा, या ठिकाणी 2i इज इक्वल टू 2 पाय, आणखीन या ठिकाणी टी स्क्वेअरचं इंटिग्रेशन जर काढलं तर टी स्क्वेअरचं इंटिग्रेशन टी रेस टू 3 अपॉन 3 आणि लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट 1 असं मेन्शन करणार. 2i इज इक्वल टू 2 पाय, हे 3 इथं ब्रॅकेटच्या बाहेर घेतलं तर डिनॉमिनेटरला येणार आहे 3. इथं ब्रॅकेट मध्ये t रेस टू 3 लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट 1 मेन्शन करणार. इथं 2i इज इक्वल टू 2 पाय अपॉन 3, इथं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट करा 1 क्यूब मायनस 0 क्यूब, म्हणजेच हे 2 इंटू आहे तिकडे जाऊन डिवाइड होईल. i इज इक्वल टू 2 पाय अपॉन 2 इंटू 3 होणार आणि 1 चा क्यूब केला तर 1 मायनस 0 म्हणजे हे 1 येणार. हे 2 2 कॅन्सल होणार म्हणजे मला मिळणार आहे पाय बाय 3. हे तुमचं फायनल आन्सर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहोत, क्वेश्चन नंबर 15. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 15 या एक्सरसाइज मधला लास्ट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन पैकी एक क्वेश्चन आहे. तर काय आहे क्वेश्चन बघा, इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 log x अपॉन अंडर रूट 1 मायनस x स्क्वेअर dx. याचा आपल्याला इंटिग्रेशन फाइंड आउट करायचं आहे. ते i येतं असं कन्सिडर करू. लेट i इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 log x अपॉन अंडर रूट 1 मायनस x स्क्वेअर dx. तुम्ही इनडेफिनाइट इंटिग्रेशन मध्ये सबस्टिट्यूशन्स मेथडनं इंटिग्रेशन फाइंड आउट करत असताना मी तुम्हाला काही स्टँडर्ड सबस्टिट्यूशन सांगितली होती. जेव्हा एक्सप्रेशन मध्ये अंडर रूट 1 मायनस x स्क्वेअर असतं तेव्हा x साठी आपण साइन थीटा पुट करत होतो. त्याच्या आधारे इथं मी x साठी पुट करणार आहे साइन थीटा. पुट x इज इक्वल टू साइन थीटा. जेव्हा आपण सबस्टिट्यूशन्स करतो तेव्हा डिफरन्शिएट करतो. डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x वी गेट, x च्या रिस्पेक्ट मध्ये जर मी डिफरन्शिएशन केलं x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x 1 मिळते. साइन थीटा ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x cos थीटा d थीटा अपॉन dx मिळते. हे dx डिवाइड आहे, इकडे येऊन मल्टिप्लाय होईल. dx इज इक्वल टू cos थीटा d थीटा मिळणार आहे. डेफिनाइट इंटिग्रेशन मध्ये जेव्हा तुम्ही सबस्टिट्यूशन्स करता तेव्हा लिमिट चेंज होतं. आपण लिमिट चेंज करून घेऊया. तर बघा, when x इज इक्वल टू 0, लोअर लिमिट तुमचं 0 आहे, then इज इक्वल टू साइन थीटा दिसतं म्हणून थीटा इज इक्वल टू साइन इनवर्स x मिळणार. थीटा इज इक्वल टू साइन इनवर्स x म्हणजेच साइन इनवर्स 0 आणि साइन इनवर्स 0 ची किंमत 0च असते. त्याच्यानंतर when x is equal to 1 then theta is equal to sin inverse x is equal to sin inverse 1 आणि sin inverse 1 ची व्हॅल्यू पाय बाय 2 असते. sin 91 मिळतं म्हणजेच पाय बाय 2 मिळणार आहे. म्हणजे तुमचं लिमिट चेंज झालेलं आहे. लोअर लिमिट 0 आणि अप्पर लिमिट पाय बाय 2 झालेलं आहे. म्हणजे तुमचं i काय होणार बघा, i इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 1 च 0 टू पाय बाय 2 होणार आहे. log x च्या बदली तुम्ही साइन थीटा भरणार आहे अपॉन अंडर रूट 1 मायनस x च्या बद्दल साइन थीटा त्याचा स्क्वेअर म्हणजे अंडर रूट 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा मिळणार आहे. आणि dx बद्दल तुम्ही cos थीटा d थीटा भरणार आहे. cos थीटा d थीटा. आता नेक्स्ट स्टेपला i इज इक्वल टू
इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 लॉग ऑफ साइन थीटा अपॉन अंडर रूट 1 मायनस साइन स्क्वेअर थीटा, म्हणजेच अंडर रूट मध्ये मी कॉस स्क्वेअर थीटा लिहू शकतो इनटू कॉस थीटा डी थीटा. नेक्स्ट स्टेपला I is equal to integration from 0 to pi by 2 log of sin theta upon under root cos square theta म्हणजेच cos theta into cos theta d theta. हे cos theta कॅन्सल झालं तर काय शिल्लक राहणार आहे हे बघा. मी इथं लिहित होते I is equal to integration from 0 to pi by 2 integration from 0 to pi by 2 log of sin theta d theta असं मला मिळालेलं आहे. याला मी इक्वेशन नंबर 1 असं नाव देतो कारण नंतर आपल्याला याचा यूज करावा लागणार आहे. ओके, मी आता इथं जागा अवेलेबल करतो आहे. नेक्स्ट स्टेपला काय होणार बघा. याचं इंटिग्रेशन फाइंड आउट करण्यासाठी डेफिनाइट इंटिग्रेशनची ही प्रॉपर्टी तुम्हाला माहिती असेल. इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 2a f of x dx is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of x dx plus इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of 2a minus x dx. या प्रॉपर्टी वरून आपण याच्याबद्दल काय लिहू शकतो याच्यासाठी मला एक ऍडजस्टमेंट करायला पाहिजे. इथं 2a आहे, इथं मला 2 into a अशा फॉर्मॅट मध्ये आणावं लागेल. त्यासाठी मी काय करतो बघा. I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू 2a पाहिजे म्हणजे 2 into pi by 4 लिहितो. पाय बाय 2 च लिहिलेला आहे, लिहिण्याची स्टाईल बदललेली आहे. 2 into pi by 4 log of sin theta d theta. आता या प्रॉपर्टी नुसार मला काय लिहिता येईल बघा. I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू pi by 4 log of sin theta d theta as it is राहील प्लस इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू pi by 4 log of sin थीटाच्या बद्दल मी लिहिणार आहे 2 times pi by 4 minus theta with respect to theta येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to integration from 0 to pi by 4 log of sin theta d theta plus integration from 0 to pi by 4 log of इथं बघायचं sin 2 into pi by 4 म्हणजेच pi by 2 minus theta pi by 2 minus theta with respect to theta असं मला मिळणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to integration from 0 to pi by 4 log of sin theta d theta plus integration from 0 to pi by 4 log of. आता युनिट सर्कलचा कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे. पाय बाय 2 इथं असतं. पाय बाय 2 मायनस थीटा म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट मध्ये जात आहे. y अक्षावरून फर्स्ट क्वाड्रंट मध्ये जात आहे. त्यामुळे sin पाय बाय 2 मायनस थीटाचं रिडक्शन होणार cos थीटा. आणखी फर्स्ट क्वाड्रंट मध्ये ऑल ट्रिग्नोमेट्रिक रेशियोज पॉझिटिव्ह असतात त्यामुळे हे पॉझिटिव्हच मिळणार आहे विथ रिस्पेक्ट टू थीटा. नेक्स्ट स्टेपला मी इथं जागा अवेलेबल करतो. तर काय होणार बघा. I is equal to इथं मी इंटिग्रेशन जर कंबाईन करायचं ठरवलं एकत्रित करायचं ठरवलं तर इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू pi by 4 log of sin theta plus log of
कॉस थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा असं मला मिळणार आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 या ठिकाणी log of sin थीटा into cos थीटा with respect to थीटा असं मिळणार आहे. इथं कुठली प्रॉपर्टी वापरली बघा. log m plus log n is equal to log mn ही लॉगॅरिथमची प्रॉपर्टी वापरलेली आहे. ओके. नेक्स्ट स्टेपला I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of इथं मी 2 न मल्टिप्लाय करतो आणि 2 न डिवाइड करतो. 2 टाइम्स sin थीटा cos थीटा अपॉन 2 विथ रिस्पेक्ट टू थीटा. मी इथं 2 न मल्टिप्लाय केलेला आहे, 2 न डिवाइड केलेला आहे. नेक्स्ट स्टेपला I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of 2 sin थीटा cos थीटा म्हणजे हे sin 2 थीटा येणार अपॉन 2 विथ रिस्पेक्ट टू थीटा. नेक्स्ट स्टेपला मी इथं जागा अवेलेबल करतो. I is equal to इथं बघायचं इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 इथं log sin 2 थीटा माइनस log 2 विथ रिस्पेक्ट टू थीटा. मी इथं कुठली प्रॉपर्टी वापरलेली आहे बघा. log of m upon n is equal to log m minus log n. तर लॉगॅरिथमची ही प्रॉपर्टी वापरून ही स्टेप्स मिळालेली आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to इथं मी इंटिग्रेशन सेपरेट करतो. इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of sin 2 थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा माइनस हे log 2 कॉन्स्टंट आहे, इंटिग्रेशनच्या बाहेर घेतो. log 2 इंटू इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 1 d थीटा. कारण इथं log 2 बाहेर घेतल्यानंतर 1 शिल्लक राहतं. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of sin 2 थीटा d थीटा माइनस log 2 ॲज इट इज ठेवतो. याचं इंटिग्रेशन 1 चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू थीटा मिळतं. लोअर लिमिट 0 अप्पर लिमिट पाय बाय 4 लेणार. नेक्स्ट स्टेपला I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of sin 2 थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा माइनस log 2 इथं अप्पर लिमिट माइनस लोअर लिमिट करू म्हणजे पाय बाय 4 माइनस 0 करणार. म्हणजे हे तुम्हाला मिळालेलं आहे. मी इथं लिहितो I is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 to पाय बाय 4 log of sin 2 थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा माइनस हे पाय बाय 4 आधी लिहितो. पाय बाय 4 इंटू log 2 असं मला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर याचं इंटिग्रेशन आपण काढलेलं नाही, ते आपण तसंच कॅरी करत आलेलो आहे. मी आता असं करतो I is equal to याचं इंटिग्रेशन I1 येईल असं कन्सिडर करतो माइनस पाय बाय 4 इंटू log 2. ओके. नेक्स्ट स्टेपला बघा काय होणार. याला मी इक्वेशन नंबर 2 असं नाव देतो आणि रेडी रेफरन्स साठी मी इथं लिहून ठेवतो I is equal to I1 माइनस पाय बाय 4 log 2. हे जे इक्वेशन 2 आहे ते मी रेडी रेफरन्स साठी इथं लिहून ठेवलं. आता मी I1 कन्सिडर करतो आहे. कन्सिडर I1. नाव कन्सिडर
I1 माझ्याकडे काय आहे, I1 इज इक्वल टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 लॉग ऑफ साइन 2 थीटा विथ रिस्पेक्ट टू थीटा. आता इथं 2 थीटा साठी मी t पुट करतो. पुट 2 थीटा इज इक्वल टू t. डिफरेंशिएटिंग बोथ साइड्स with respect to theta. Differentiating both sides with respect to theta we get theta च्या रिस्पेक्ट मध्ये जर डिफरन्शिएट केलं 2 ॲज इट इज येणार. थीटा ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा 1 येणार. t ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू थीटा dt अपॉन d थीटा मिळणार. इथं लिहितो हे d थीटा या साइडला घेतलं तर d थीटा इज इक्वल टू 1 अपॉन 2 dt असं मला मिळणार आहे. 2 त्या साइडला लिहिलेला आहे. ठीक आहे. आता जेव्हा आपण सबस्टिट्यूशन्स करतो तेव्हा लिमिट चेंज होतात. लिमिट चेंज करून घेऊया. when theta is equal to 0, theta is equal to 0, then t is equal to 2 theta आहे म्हणजे 2 into 0 is equal to 0. when theta is equal to pi by 4, upper limit pi by 4 आहे, then t is equal to 2 theta म्हणजे 2 into pi by 4 म्हणजेच मिळणार आहे pi by 2. लोअर लिमिट 0 आणि अप्पर लिमिट pi by 2 झालेला आहे. म्हणजे हे I1 काय होणार बघा. I1 is equal to इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 4 च्या ऐवजी 0 टू पाय बाय 2 लिहिणार. 0 टू पाय बाय 2. त्याच्यानंतर लॉग साइन 2 थीटा म्हणजे साइन t होणार आहे. लॉग ऑफ साइन t कारण 2 थीटा साठी t पुट केलेला आहे आणि d थीटा साठी आपण पुट करणार आहे हाफ dt. हाफ dt. नेक्स्ट स्टेपला मी इथं जागा अवेलेबल करून घेतो. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I1 इज इक्वल टू हाफ मी इंटिग्रेशनच्या बाहेर घेतलं तर इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 लॉग ऑफ साइन t विथ रिस्पेक्ट टू t पाहिजे इथं. विथ रिस्पेक्ट टू t कारण d थीटा साठी हाफ dt भरलं होतं आपण. बरोबर आहे का. विथ रिस्पेक्ट टू t. ठीक आहे. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. मी असं लिहू शकतो I इज इक्वल टू हाफ इनटू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 लॉग ऑफ साइन थीटा d थीटा असं मी लिहू शकतो. कारण डेफिनाइट इंटिग्रेशन जे आहे ते इंडिपेंडेंट ऑफ व्हेरिएबल असतं. म्हणजेच इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of x dx मी असं लिहू शकतो इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू a f of t dt असं पण मी लिहू शकतो. या प्रॉपर्टीच्या आधारे मी इथं व्हेरिएबल चेंजची प्रॉपर्टी वापरलेली आहे. आता या ठिकाणी I1 ची व्हॅल्यू I1 इज इक्वल टू हाफ इनटू एवढ्या पार्ट साठी I लिहू शकता. म्हणजेच इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू पाय बाय 2 लॉग साइन थीटा d थीटा साठी इक्वेशन 1 वरून तुम्ही I भरलं इथे लिहिणार आहे फ्रॉम 1. आता तर मला काय मिळणार बघा. I इज इक्वल टू I1 च्या बद्दल हाफ I भरणार -1/4 log 2 लिहिणार आहात. हे जे आहे हाफ I या साइडला येऊन मायनस होणार. 1 minus half I is equal to -π/4 into log 2. आता हे जे आहे हे मिळणार आहे हाफ I is equal to -π/4 into log 2. I is equal to हे 2 इथं डिवाइड आहे त्या साइडला जाऊन मल्टिप्लाय होईल म्हणजे -2 into π/4 into log 2. नेक्स्ट स्टेपला काय होईल बघा. I is equal to हे 2 1 जा 2 2 2 जा 4 म्हणजे -π/2
into log 2. I is equal to pi by 2 into log 2 raised to minus 1. नेक्स्ट स्टेपला I is equal to pi by 2 into log ही निगेटिव्ह पॉवर पॉझिटिव्ह होण्यासाठी मी हाफ करू शकतो. म्हणजे 2 मी डिनॉमिनेटरला आणलं म्हणजेच I is equal to pi by 2 into log हाफ. हे तुमचं फायनल आन्सर आहे. आज आपण इथं थांबणार आहोत. हा टॉपिक आपण इथं ऑलमोस्ट सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर्स मध्ये आपण ऍप्लिकेशन्स ऑफ डेफिनाइट इंटिग्रेशन हा न्यू टॉपिक स्टार्ट करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.